The Congress party on Monday launched an All India campaign calling on various sections of society to join Congress social media to save democracy, save India. They said social media has been misused by the ruling dispensation and there is need to counter this propaganda with the truth. Social media has been used to defame Congress leaders even as Congress participated in the freedom struggle and the present ruling party kept away from it. Even the various national institutions were established by the Congress, opposition leader Digambar Kamat said. The Congress will hold 40 social media orientation camps in North and South Goa for newly recruited members. बरे कामागी वापरपाक जाता आणि वाईट कामागी वापरपाक जातात. काही पक्ष या माध्यमाचा उपयोग बरे कामाक करना असताना दुसऱ्या कामा खातीर करतात. म्हणजे हांव केन्नाही पळयता की काँग्रेसच्या लिडर्सांक म्हणजे जाय मागीर पंडित जवाहरलाल नेहरू जायत, महात्मा गांधी जायत, इंदिरा गांधी जायत, हांची इमेज टार्निश करपाचो सुद्धा प्रयत्न जाता. विदाउट ॲक्च्युअली अंडरस्टँडिंग, विदाउट ॲक्च्युअली नोईंग की हे केले व्हडले टॉल लिडर्स ऑफ अवर कंट्री करपा फाटल्यान काँग्रेस पक्षाच्या नेत्याचो खूपसो हात असा. आज आज जे किती आम्ही देशात पळतात ते मागीर आयआयटी जायत, आयआयएम जायत, मेडिकल इन्स्टिट्यूट जायत, भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर जायत, अशी कितल्याश्यो संस्था असा. म्हणजे सेंटर फॉर व्हायरोलॉजी जे आज आता कोरोनाक लागून जे ताका महत्व आले ते सेंटर जायत, हे सगळे काँग्रेसीच्या राजवटीत चालू केले. फॉर्मर युनियन मिनिस्टर रमाकांत खलप, हु इज चेअरमन ऑफ कोऑर्डिनेशन कमिटी, कॉल्ड ऑन मीडिया टू जॉईन द फाईट सिन्स सेडिशन केसेस वॉज स्लॅम्ड इवन अगेन्स्ट मीडिया. ऑल वन हॅज टू डू इज गिव्ह अ मिस कॉल और सेंड व्हॉट्सअप मेसेज टू कॉन्टॅक्ट द काँग्रेस सोशल मीडिया सेल, अमरनाथ पणजीकर इन्फॉर्म्ड. सोशल मीडियाचा वापर करून प्रचाराची अनेक प्रकारची तंत्रा वापरून या थोर नेत्याची बदनामी करपाचा प्रयत्न जाता. या प्रयत्नाचा आम्ही निषेध करतात आणि त्या निषेधातल्यान हो जो कॅम्पेन आता सुरू केला त्याचा एक भाग असा, अशासाठी तो भाग असा की जे तंत्र तुम्ही वापरतात बदनाम करपाक, वाईट करपाक, तेच तंत्र, तीच टेक्नॉलॉजी आम्ही वापरूंक सोदतात म्हण बरे करपाक. जो खरो इतिहास असा तो परत परत लोकांसमोर दवरपाक हो आम्ही त्याच्यातल्यान प्रयत्न करतले. त्यासाठी ही सुरुवात असा आणि ही सुरुवात आम्ही आजच्या पुरती सुरुवातीत करू ना, तर जे आमचे मेंबरशिपचे कार्य आम्ही पुढे हातात जे घेतला त्यांच्यापर्यंत आम्ही हो सोशल मीडियाचा उपक्रम त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवले. आणि म्हणून कोऑर्डिनेशन कमिटीन संपूर्ण सगळे जे आमचे समिती असा, प्रदेश काँग्रेस कमिटी असा, डिस्ट्रिक्ट कमिटीज असा, आमची विविध फ्रंटल ऑर्गनायझेशन असा, या सगळ्या ऑर्गनायझ काम करणारे आम्ही सगळे जे असा आम्ही सगळ्यांना वेगवेगळ्या उपसमित्यांनी त्याची विभागणी केली असा. एकदा त्या ब्लॉक समितीत मेंबरशिप झाली की ओरिएंटेशन कॅम्प जातले. सोशल मीडियाचा जो उद्देश असा आम्ही त्या ओरिएंटेशन कॅम्पच्या मार्फत लोकांसमोर व्हरतले. व कार्यक्रम जवळजवळ एक 20 दिवसांचा कार्यक्रम त्यांनी पुढे जातलो. 20 दिवसात अशा स्वरूपाचे 40 कॅम्प जातले, उत्तरेक एक, दक्षिणेक एक, अशा प्रकारे जातले. आणि त्याचे कल्बिनेशन जे असा त्या ओरिएंटेशन कॅम्प फॉर नॉर्थ गोवा आणि ओरिएंटेशन कॅम्प फॉर साऊथ गोवा अशा तऱ्हेन जातले. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ 22,000 असे पक्षाचे कार्यकर्ते एकठाय येऊन सोशल मीडिया, त्याचबरोबर प्रिंट मीडिया, दृकश्राव्य मीडिया, तुम्ही सगळे या सगळ्यांकडे प्रयत्न करून, तुमच्याकडे तुमचा रिक्वेस्ट करून आम्ही देशाच्या या महान इतिहासाची गाणी लोकांसमोर दवरपाचा आम्ही प्रयत्न करतले. आज सेडिशन नावाचे केसेस सगळ्यांचे घालतात, तुमच्या पत्रकाराचे घातल्यात, हे वन सायडेड रिपोर्टिंग केले म्हणून राजीव सरदेसाईचेर सिटिझनची केस दाखल झाली. हे जर मीडिया बाबतीत घडटा तर कार्यकर्त्या बद्दल किती घडटले, नेत्या बद्दल किती घडटले, हो धोका लक्षात घ्या. आणि म्हणूनच ही कॅम्पेन असा सोशल मीडिया मार्फत उत्तर देण्याची आणि खरे म्हणजे जे घटना सत्य घटना जे किती असा, सत्य किती जे असा ते लोकांसमोर दवरपाचे. प्रोसेस एक दोन असा, एक मिस कॉल घेऊ शकता, तो नंबर दिला मिस कॉल दिवपाक, दुसरा व्हॉट्सअप नंबर असा, तो व्हॉट्सअपात धरल्या उपरांत तुका लिंक येता, त्या लिंकाचेर एक दोन तीन स्टेप असा ते फॉलो केले की
सगळे जाता ते आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यात ते आम्ही सर्क्युलेट करतले. ब्युरो रिपोर्ट प्राइम.